सावंतवाडी शहरात नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। तलावात प्रथेप्रमाणे संस्थानचे राजे खेमसावंत भोसले यांच्या हस्ते मानाचा नारळ अर्पण करण्यात आला। यावेळी शेकडो नागरिकांनी मनोभावे मोती तलावात नारळ अर्पण केले। यावेळी मोती तलाव उत्कर्ष मंडळाने आयोजित केलेल्या नारळ लढविण्याच्या स्पर्धेसोबत अन्य उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। पहिल्या क्रमांकाचे बक्षीस काळसे येथील पिंट्या नार्वेकर यांनी पटकाविले। द्वितीय क्रमांक प्रवीण पवार, तृतीय क्रमांक दिनेश होडावडेकर तर उत्तेजनार्थ पारितोषिक धोंडी दळवी यांना देण्यात आले। सावंतवाडी शहराची शान असलेल्या मोती तलावाला दरवर्षी नारळी पौर्णिमेला नारळ अर्पण करण्याची प्रथा संस्थान काळापासून चालू आहे। यावर्षी नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली। यासाठी मोती तलाव उत्कर्ष समितीच्या वतीने खास नारळ लढवणे स्पर्धा आयोजित केली होती। यात मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग घेतला होता। ठीक है ठीक है ठीक या पार्श्वभूमीवर इतरही करमणुकीच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते। यात तलावाभोवती बाईक रॅली, अटल प्रतिष्ठानच्या चिमुकल्यांनी कोळी बांधवांच्या वेशभूषा करून कोळी नृत्याचे सादरीकरण, महिलांची पारंपरिक फुगडी तर जय हिंद ग्रामोन्नती मंडळ साळगाव यांनी पर्यावरण संवर्धन या विषयावर पथनाट्य सादर केले। तेजोमय ढोल पथकाने सादरीकरण करून उपस्थितांचे प्रबोधन व मनोरंजन केले। खेमसावंत भोसले, नगराध्यक्ष बबन साळगावकर व पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांच्या हस्ते मानाच्या नारळाचे विधिवत पूजन झाल्यावर खेमसावंत यांनी आपल्या हस्ते तलावाला नारळ अर्पण केला। यावेळी मोती तलावाचा काठ नागरिकांच्या गर्दीने फुलून गेला होता। यावेळी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेवक शुभांगी सुकी, आनंद नेवगी, सुरेंद्र बांदेकर, मनोज नाईक, भारती मोरे, उद्योजक राजन आंगणे, अध्यक्ष महेश सुकी, उपाध्यक्ष बंड्या नेरुरकर, सचिव दत्तप्रसाद पाटणकर, माजी महापौर दत्ता घाटकर, दोडामार्ग सभापती गणपत नाईक, अपर्णा कोठावळे, अमेय मोघे, चेतन नेवगी, अमोल टेमकर, दत्तप्रसाद पाटणकर, कुणाल शृंगारे, महेश सुकी, माया चिटणीस, अखिलेश कोरगावकर, पुंडलिक दळवी, महेश पेडणेकर, अतुल पेंढारकर, शांतू नाईक, आनंद नेवगी, महेश कुमटेकर, बंटी पुरोहित, घे भरारी पथकाचे अध्यक्ष समिधा मडगावकर, मोहिनी मडगावकर, रिया रेडी, मानसी चोणकर, समता मंडळाच्या मंजिरी धोपेश्वरकर आदी मान्यवर उपस्थित होते। मंडळाचं जे मोती तलाव हे मंडळ नवीन सुरू केलेले आहे। या नागरिकांना सावधगिरीच्या आणि इथं उत्कृष्ट कार्यक्रम सकाळपासून सादर केलेले आहेत। त्याच्या बाबतीत यावर्षीपासून मी त्याला शुभेच्छा देतोय की दरवर्षी अनेक असे नारळी पौर्णिमेला नवीन नवीन काहीतरी सादर करावे। स्पर्धा चांगले झालेले ऐकले मी येताना थोडे मुलींचे बघितले। इथं मला वाटतं स्वच्छता आणि पर्यावरणाचे कार्यक्रम सादर करत होत्या, पार्टिसिपेट केलेले आहेत या स्पर्धांमध्ये। त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आहेत। कोण जिंकलंय कोण माहीत नाही, पण ह्या आता थोड्या वेळात ते समजून जाईल आणि त्याच्या पहिलेच मी त्याला शुभेच्छा देतोय। गेले अनेक वर्ष या ठिकाणी नारळी पौर्णिमा उत्सव साजरा होतोय, परंतु गेले कित्येक वर्ष बघितल्यानंतर ह्या उत्सवाचा कुठेतरी उत्सव कमी होत होता असा संकेत मिळत होते। आणि गेल्या 2-3 वर्षापासून मनामध्ये कल्पना होती की या उत्सवाच्या निमित्ताने ह्या उत्सवाला जर थोडासा हातभार लावला, एखादा मंडळ स्थापन केलं आणि ह्या उत्सवाला
गतवैभव प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केला तर ते होऊ शकतं. आणि त्यानिमित्ताने 8 दिवसापूर्वीच एक बैठक सावंतवाडी नगर परिषदेमध्ये बोलवली आणि बैठकीला मोती तलावाच्या सभोवता असलेले व्यापारी कार्यकर्ते यांची एक छोटीशी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये सांगितलं की ह्या जो उत्सव आहे तो अधिक दुर्गणी होण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि महेशच्या सर्व टीमनं होकार दिला आणि त्याच ठिकाणी पत्रकारांच्या समवेत पहिल्या बैठकीमध्ये निर्णय घेतलाय की सावंतवाडी मोती तलाव उत्कर्ष मंडळ स्थापन केलं. मी बांधवांना तुम्हाला धन्यवाद देईन की या ठिकाणी आजच्या जे तुम्ही यशस्वी झालात, भविष्यामध्ये आजचा पहिलाच हा इव्हेंट आपण सादर केलात त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतोय. आपण मोती तलावाच्या नावाने एक मोती तलाव पर्यटन महोत्सव करतोय. त्या ठिकाणी दुसरा फिशिंग कॉम्पिटिशन आपण घेतोय, पर्यटन महोत्सव या ठिकाणी होतोय आणि मोती तलाव फूड फेस्टिवल होतोय. आणि आता हा 4था त्या ठिकाणचा जो इव्हेंट आपण केला त्या इव्हेंटवर तुम्ही यशस्वी झालात त्याबद्दल तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतोय. आणि भविष्यामध्ये छोटासा अजून याच्यामध्ये काहीतरी बदल करून अधिक उत्कृष्टपणे हे मंडळ आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी एक स्वतंत्र बैठक आपण अजून घेऊ आणि या उत्सवाला अधिक उभारी देण्यासाठी आणि या शहरामध्ये अनेक पर्यटक येण्याच्या दृष्टीने हा उत्सव पुढच्या काळामध्ये संपूर्ण देशभर कीर्ती पावेल आणि मी ते सांगतो आणि रजा घेतोय. धन्यवाद.